नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सुंदर, सोप्पा आणि अतिशय उपयोगी असा हा फोन स्ट्रॅप. हा स्ट्रॅप मी 2 रंगांमध्ये बनवलेला आहे. अगदी थोड्याशा धाग्यांमध्ये विणून तयार होणारा हा स्ट्रॅप आपण उरलेल्या धाग्यांपासूनही विणू शकतो. चला तर झटपट याला लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी हे 2 रंग घेतलेले आहेत. त्यानंतर 4 नंबरचा क्रोशिया हुक घेतलेला आहे, कात्री आणि डार्निंग नीडल. सर्वात आधी हा धागा घेऊया आणि इथे स्लिप नॉट करून घेऊया. आता यावरती 3 चेन करूया. 1, 2 आणि 3 चेन केल्या. यानंतर यार्न ओव्हर करायचा आणि या पहिल्या चेन मधून हुक टाकून धागा बाहेर ओढून घेऊया. इथे अर्धा डबल क्रोशे करायचा आहे. पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि याच लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. हे आपण दुसऱ्यांदा केलं. पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि याच लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. हे 3दा केलं. पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि याच लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. 4 वेळेस झालं. आता यार्न ओव्हर करायचं आहे आणि या सर्व लूप मधून एकदाच धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. इथे आपला पहिला पॉपकॉर्न तयार झालेला आहे. यानंतर यावरती 2 चेन करूया. 1 आणि 2 पुन्हा करूया. यार्न ओव्हर करायचं आहे. इथे असं एक लूप तयार झालेला आहे. या लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. 1 पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे. धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. 2 वेळेस झालं. पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे. या लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. 3 झाले. पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे. या लूप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. हे 4 वेळेस झाले. यार्न ओव्हर करायचा आहे. आता या सर्व लूप मधून एकदाच धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. यावरती 2 चेन करूया. 1 आणि 2 असे हे आपले पॉपकॉर्न तयार होतील. इथे पुन्हा पाहूया. यार्न ओव्हर करायचंय. या लूप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचाय. 1 पुन्हा यार्न ओव्हर करायचंय. या लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. हे 2 वेळेस झाले. पुन्हा यार्न ओव्हर करायचंय. याच लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. 3 आणि पुन्हा यार्न ओव्हर करायचंय आणि या लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. हे 4 वेळेस झाले. आता यार्न ओव्हर करायचंय आणि या सर्व लूप मधून एकदाच धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. यावरती 2 चेन करूया. याप्रमाणे हे 3 झालेत. याप्रमाणे एकूण 25 पॉपकॉर्न तयार करून घेऊया. 25 पॉपकॉर्न तयार करून झालेले आहेत. यानंतर यावरती 1 चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. यानंतर पांढरा रंग घेऊया. यानंतर 4 पॉपकॉर्न सोडून देऊया. 1, 2, 3 आणि 4 सोडले. इथे या मधल्या गॅप मध्ये इथे धागा जोडून घेऊया. 1 चेन करूया. याच लूप मध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करायचा आहे. यावरती आता 2 चेन करूया. 1 आणि 2 चेन केल्या. पुढच्या गॅप मध्ये इथे एक सिंगल क्रोशे करूया. पुन्हा यावर 2 चेन करूया. 1 आणि 2 चेन केल्या. या पुढच्या लूप मध्ये इथे पुन्हा सिंगल क्रोशे करूया. पुन्हा यावर 2 चेन करूया. पुढच्या लूप मध्ये सिंगल क्रोशे. याप्रमाणे ही ओळ पूर्ण करून घेऊया आणि शेवटी येऊया. शेवटी आलेलो आहोत. आता शेवटी 2 चेन करूया आणि या शेवटच्या लूप मध्ये सिंगल क्रोशे करूया.
यावर पुन्हा 2 चेन करूया. आता पुन्हा या बाजूने विणायचे. तर पुन्हा या 2 पॉपकॉर्नच्या मधल्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे करूया. यावर पुन्हा 2 चेन करूया आणि पुन्हा प्रत्येक लूपमध्ये सिंगल क्रोशे करूया. याचप्रमाणे ही लाईनही पूर्ण करून घेऊया आणि या लूप पर्यंत येऊया. ही ओळही पूर्ण करून घेतलेली आहे मी. आता शेवटी आलेलो आहोत. शेवटी 2 चेन करूया. यानंतर या पहिल्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यावर 1 चेन करूया आणि धागा कट करूया. यानंतर या सर्व धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. यानंतर गुलाबी रंगाचा धागा आणि डार्निंग निडल घेऊया. ही सरळ बाजू आहे, ही उलट बाजू आहे. हे इथे जोडून घेऊया आधी. नंतर हे लॉक असेल तर इथे असं अडकून हे इथे जोडून घ्यायचंय याप्रमाणे. जर हे लॉक नसेल तर त्याऐवजी हे 2 धागे मी एकत्र करून घेतले. यावर स्लिप नॉट करूया. यानंतर यावर 20 चेन करून घेऊया. 1 2 3 20 चेन केलेत मी. यानंतर धागा कट करून घेऊया. यानंतर हे सरळ बाजूने व्यवस्थित गाठ मारून घेऊया. याला इथे अशी रिंग तयार होईल. या धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. यानंतर ही या बाजूने इथे अशी अडकून घ्यायची आहे आणि पहिले हे याला इथे जोडायचे. इथे याप्रमाणे हे जोडून घेऊया. यानंतर हे जोडले. यानंतर हा बेल्ट इथे जोडून घेऊया. इथे अशा प्रकारे आपला फोन स्ट्रॅप तयार झालेला आहे. तर मी इथे या कवरला हे स्ट्रॅप इथे अडकून घेणार आहे आणि पहा किती सुंदर झालेला आहे आपला हा फोन स्ट्रॅप. तर हा फोन स्ट्रॅप आपण किचेन किंवा बॅगचॅम म्हणूनही वापरू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.